नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आता सध्या बाजारात मटार भरपूर प्रमाणात मिळायला लागले आहे, तर आज आपण बनवणार आहोत ताजा ताजा मटार भात। मटार भात करण्यासाठी मी इथे एक टोमॅटो चिरून घेतलाय, एक कांदा उभा चिरलेला आहे, एक वाटी ओले मटार घेतले आहेत, त्यानंतर 2 वाट्या बासमती तांदूळ मी 15 मिनिटं आधी स्वच्छ धुवून 15 मिनिटं भिजत ठेवलेला आहे इथे। त्याच्यानंतर 7 ते 8 काजूचे तुकडे, 4 वेलदोडे, 2 दालचिनीचे तुकडे, पाव चमचा जिरं, 4 तमालपत्र, पाव चमचा तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी इथे घेतली आहे। मी आता इथे कुकर मध्ये 2 चमचे तेल घालून घेते। या तेलामध्ये तेल थोडंसं तापल्यावर जिरं घालूया, वेलची, त्यानंतर दालचिनीचे तुकडे, तमालपत्र आणि काजू घालून घेऊ। आता हे आपण थोडंसं परतून घेऊया। यामध्ये आता आपण चिरलेला कांदा घालूया, कांदा परतूया। यावर आता टोमॅटो घालूया आणि परतून घेऊया। आलं लसूण पेस्ट घालूया, यामध्ये आपण जो तिखट घेतलंय ते घालून घेऊ, गरम मसाला, पाव चमचा हळद, छान ढवळून घेऊया। यावरती आपण आता ओले मटार घालून घेऊ। एकदा छान परतून घेऊया व्यवस्थित। यावरती आता आपण भिजवलेले तांदूळ घालून घेऊया। आता हलक्या हाताने तांदूळ घातल्यानंतर थोडंसं आपण ढवळून घेऊ। आता यामध्ये 1.5 चमचा मीठ घालून घेऊ। आता 2 वाट्या मी तांदूळ घेतलाय, त्यामुळे 4 वाट्या पाणी घालून घेऊया। आता आपण कुकरचं झाकण लावून 1 शिट्टी करूया। कुकरची वाफ थोडी दबल्यानंतर आता आपण ओपन करून बघूया। थोडासा हलक्या हाताने तुम्ही इथे बघू शकता आपला भात किती सळसळीत मोकळा झालाय ते। आता यावरती आपण 2 चमचे तूप घालून घेऊया। तुपामुळे खूप छान असा स्वाद येतो। आता हा मटार भात आपण गरम गरम सर्व करूया। या मटार भातावरती आपण थोडीशी ओली कोथिंबीर घालूया, आवडत असेल तर ओलं खोबरं घालू शकता तुम्ही। आता आपला असा मोकळा सळसळीत गरमागरम मटार भात तयार आहे। आजचा हा मटार भाताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.